VM News Marathi प्रस्तुत कौल जनसामान्यांचा आखाडा निवडणुकीचा आपण यामध्ये पाहणार आहोत सर्वसामान्यांची मते तर चला पाहूयात कोण बाजी मारणार आणि कोणाची होणार हार या सखोल विश्लेषणासह पाहत रहा VM News Marathi ग्रामपंचायत निवडणुकीचा प्रचार सध्या सर्वत्र जोरदार सुरू आहे दरम्यान वाठार स्टेशन येथील माजी सरपंच ऋषीभैया जाधव यांनी VM News मराठी सोबत बोलताना विरोधकांवर निशाणा साधला आहे पाहूयात ते काय म्हणाले नमस्कार मी वृषसेन विलासराव जाधव ग्रामपंचायत वाठार स्टेशनचा प्रभाग क्रमांक 4 मधून मी निवडणूक लढतोय ही निवडणूक का लढतोय किंवा ही उमेदवारी का तर आज वाटर स्टेशन मध्ये वाटर स्टेशन वर जो पाण्याचा प्रश्न होता आणि त्या पाणी प्रश्नावरून वाटर स्टेशन वर एक कलंक लागलेला होता तो पाणी प्रश्न मिटत असताना आज गेल्या 5 वर्षांमध्ये आदरणीय रामराजे महाराज विधान परिषदेचे सभापती त्याचबरोबर लोकप्रिय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीव बाबा या तालुक्याचा माजी सभापती रुपाली काकी नागेश काका अंकुश काका आणि आम्ही पार्टीचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी जी मेहनत घेतली आहे जे जो घाम गाळलेला आहे आणि त्यातून ही पाण्याची स्कीम आलेली आहे आज ही पाण्याची स्कीम पूर्ण होत असताना आणखी काय अर्ध काम राहिलेलं आहे आणि ते अर्ध काम पूर्ण होत असताना त्यात गेल्या ग्रामपंचायत बॉडीमध्ये जे कोणी सदस्य होते त्यापैकी एक कुणीतरी अनुभवी किंवा ज्याला त्या स्कीममधली माहिती आहे असा व्यक्ती हा येणाऱ्या आगामी ग्रामपंचायत बॉडीमध्ये असावा याकरता प्रयत्न चालले होते आणि त्यासाठी महेश नाना लोंढेंना आग्रह धरला होता की आपण उमेदवारी करावी पण त्यांच्या काही तिथल्या स्थानिक अडचणीमुळं किंवा त्यांचा उमेदवारी त्यांच्या इथं पद्धत असते की लोंढे पवारांची मीटिंग होते आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय घेतला जातो आणि तो निर्णय घेतल्यानंतरच उमेदवारी जाहीर होत असते आणि अशा पद्धतीचं कोणत्याही प्रकारची बैठक झालेली नव्हती आणि बैठक न घेताच समोरच्या पार्टीनं उमेदवार दिलेला होता आणि त्यामुळं मग महेशनांना म्हटले की मी काय उभा राहू शकत नाही तुम्ही जो उमेदवार द्याल तो निवडून आणायची जबाबदारी माझी असेल आणि त्यानंतर मग पार्टीकडून मला उमेदवारीसाठी विचारण्यात आलं आता पाण्याची स्कीम पूर्ण होत असताना आज मी वाठारचा माजी सरपंच होतो आज राजकारणात पुन्हा पदं भोगायची मला अजिबात हौस नाही आहे झालं एवढं राजकारण पुष्कळ झालं आता इथून पुढं जे मला काय करायचं ते मला समाजकारण करायचं आहे आणि ते समाजकारण करत असताना मी वाटर स्टेशनचा माजी सरपंच आहे ते एक पदाधिकारी होतो तेवढं मला माझ्यासाठी तेवढंच पद पुरेसं आहे पण आज ही पाण्याची योजना पूर्ण होत असताना विद्यमान बॉडीमध्ये कुणीतरी ज्याला पाण्याच्या स्कीममधलं माहिती आहे असं कोणतरी उमेदवार असावा यासाठी आग्रह धरला जात होता आणि त्यातूनच मला उमेदवारी देण्यात आली कोविडचा सामना करत असताना अनेक दक्षता घेणं गरजेचं होतं आम्ही त्यासाठी हँडवॉशचं वाटप असेल सॅनिटायझरचं वाटप असेल किंवा रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आर्सेनिक आल्बमच्या गोळ्यांचं वाटप असेल असं आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे जे प्रयत्न करणं गरजेचं होतं ते ते प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आज गावचं सॅनिटायझेशन असू द्या प्रत्येक वेळेला प्रत्येक सदस्य हा घरचं काम असल्यासारखं गावची जबाबदारी घेऊन त्या कोविडशी लढत होता लोकांसाठी प्रयत्न करत होता वाटर स्टेशनमध्ये कोविडचे रुग्ण कशा पद्धतीने वाढणार नाहीत ते थांबतील कसे यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत होता वास्तविक पाहता आम्ही ज्यावेळेला कोविडशी लढत होतो त्यावेळेला आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमचा अपप्रचार करून गैरसमज पसरवले जात होते आम्हाला मानसिक त्रास दिला जात होता प्रत्यक्ष व्हॉट्सअपवर सांगितलं जायचं की वाटर स्टेशन बंद झालं पाहिजे मात्र ज्यावेळेला आम्ही एखादा कंटेनमेंट झोन करायला जायचो तिथला भाग बंद करायचा म्हटलं की मात्र ते रस्त्यावर आम्हाला वेगळंच सांगायचं की वाटर स्टेशन चालू राहिलं पाहिजे म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रत्येक वेळेला दुटप्पी भूमिका त्यांनी घेतल्या आणि दुटप्पी भूमिका का घेतल्या तर त्यांना जे विरोधक आहेत मी खरं तर त्यांना विरोधक का म्हणावं ह्यांना पण त्यांना फक्त विरोधक म्हणायची वेळ आली मी राजकारण करत असताना आमच्या पार्टीची शिकवण आहे की कोणालाही विरोधक मानायचं नाही
आपण ज्या वेळेला निवडणूक लढवत असतो तोपर्यंतच आपण एकमेकाच्या विरोधक असतो, पण ज्या वेळेला आपण ग्रामपंचायतीमध्ये जातो त्यावेळेला कुणीही आपला विरोधक नसतो, तर आपण संपूर्ण समाजाचे पदाधिकारी असतो. सरपंच हा कुठल्या पार्टीचा, कुठल्या जातीचा, कुठल्या भावकीचा, कुठल्या धर्माचा नसतो, तो सरपंच असतो, तो संपूर्ण गावाचा असतो, तो पालक. म्हणजे जसे आईबापाला आपली सगळी पोरं सारखी असतात, एखादं पोरगं आगावा असलं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नसतं, तसं ग्रामपंचायतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं काम असतं. कुणी जरी एखादा जरी आगाऊपणा करत असला तरी पालकाप्रमाणे आपण सर्व गावाची एक कुटुंब म्हणून जबाबदारी घ्यायची असते आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे असतात. हे घडत असताना आज आम्ही ग्रामपंचायत निवडणुकीला सामोरं जातो आहे. ग्रामपंचायत निवडणुकीला सामोरं जात असताना आज वॉटर स्टेशनमध्ये आम्ही जी विकासाची गंगा उभी आणलेली आहे त्या विकास गंगेच्या आधारावर आम्ही ग्रामपंचायतीचं निवडणूक लढत आहोत. आज आम्ही लोकांसमोर आम्ही केलेली विकासकामं मांडतो आहे. आज वॉटर स्टेशनचा पाणी प्रश्नासारखा मोठा प्रश्न आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सुटलेला आहे आणि तो आम्ही लोकांसमोर ठेवलेला आहे. जनतेला देखील माहिती आहे की वॉटर स्टेशनचा पाणी प्रश्न कुणी सोडवला, पण आज विरोधकांकडे तसा कोणताही ठळक मुद्दा नाही की ज्याच्या आधारावर ते निवडणूक जिंकू शकतात किंवा जनतेसमोर जाऊ शकतात. ते जिंकणार नाहीत याची तर मला 100% खात्री आहे. पण मग निवडणूक लढायची म्हटल्यावर काहीतरी मुद्दे पाहिजेत. मग जनतेसमोर जात असताना ते लोकांसमोर काय जात आहेत, तर लोकांची दिशाभूल करायची की आम्ही 5 वेळा मुंबईला गेलो आणि म्हणून पाण्याची स्कीम मंजूर झाली. महेश नाना असतील, संजू तात्या असतील, यांनी त्यांच्या कारकिर्दीतला 20 महिन्याचा कालावधी हा कागदपत्र पूर्ण करण्यातच घालवलेला आहे. आज महेश नाना जितकं पाण्याच्या स्कीमवर बोलू शकतात तितकं हे बोलू शकतात का? आमचे नेते नागेश्वर जाधव यांनी खुलं आव्हान दिलं आहे की मी जे पाण्याची स्कीम पूर्ण करत असताना त्या स्कीममधलीसाठी मी पळालेलो आहे, मी कुठल्या अधिकाऱ्यांना भेटलो आहे. मी जर एखाद्या अधिकाऱ्याचं ह्या लोकांना नाव विचारलं तर ह्या त्या अधिकाऱ्याचं नाव हे सांगू शकतात का, मी कुठल्या अधिकाऱ्याला जाऊन भेटत होतो किंवा मंत्रालयातल्या कुठल्या ऑफिसमध्ये मी जात होतो, या गोष्टीचे या लोकांना माहिती आहे का? हे प्रश्न जर एकदा आमनेसामने ह्या गोष्टी घडल्या तर ह्यांचं नक्कीच पितळ उघडं पाडणार आहे. पण प्रत्यक्ष काम करत असताना आजपर्यंत वाटारच्या विकासासाठी कोणी प्रयत्न केलेत, पाणी प्रश्नासाठी कोण पळालं हे सामान्य जनतेला माहिती आहे. आणि येत्या 15 तारखेच्या मतदानाच्या प्रक्रियेतून ही सामान्य जनता त्याची पोचपावती निश्चितपणे आम्हाला देणार आहे. आज विरोधकांकडे कोणताही विकासाचा मुद्दा नाही आहे, त्यांनी कोणतीही आजपर्यंत विकास कामं केलेली नाहीत. मात्र आता मग काय करायचं, तर जनतेची दिशाभूल करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार अवलंबला जात आहे. काल आम्हाला समजलं की असंच कुठंतरी कोपरा निवडणुकीला सामोरं जात असताना केवळ पाणी प्रश्न सुटला म्हणून थांबून जमणार नाही, तर आज अनेक गोरगरीब समाज आहे वॉटर स्टेशनमध्ये, त्यांच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि गोरगरीब समाजासाठीच मी ही निवडणूक लढतो आहे असं सांगेन. आज अनेक लोकांचे रेशनिंगच्या समस्या असतील, इतर समस्या असतील, त्या गोरगरीब समाजासाठी कोणीतरी काम करणं गरजेचं आहे आणि त्या लोकांसाठी मला काम करायचं आहे. आज अनेक जणांच्या घरकुलच्या योजना आहेत, अनेक जणांना राहायला घरं नाहीत, अनेक जण गोरगरीब असा समाज आहे की जो भूमीही नाही, की त्यांना घर बांधायचं म्हटलं तर अर्धा गुंठा त्यांना जागा नाही आहे. आणि त्या समाजासाठी काम करणं गरजेचं आहे, त्या समाजासाठी वेळ देणं गरजेचं आहे. मान्य आहे मी या ग्रामपंचायतीचा पदाधिकारी आहे, माझी पदाधिकारी आहे, तेवढ्या याच्यावर मी या लोकांसाठी काम करणं माझी जबाबदारी असली तरी शेवट ग्रामपंचायतीमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी ही निवडणूक लढवते. मी ज्या वेळेला ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होतो, ज्या वेळेला मला सरपंच पद देण्यात आलं, माझ्या सरपंच पदाचा जो अर्धा कालावधी होता तो संपूर्ण कोरोनासारख्या आपत्तीला सामोरं जाण्यात गेला. कोरोना काळामध्ये ज्या वेळेला आपत्ती चालू झाल्यानंतर त्या आपत्तीचा सामना करायची जबाबदारी ही ग्रामपंचायतीवर होती. आणि त्या आपत्तीचा सामना करत असताना मला नागेश काका असतील, अंकुश काका असतील, अमोल अण्णा असतील, आमचे माजी सरपंच महेश नाना लोंडे असतील, या सर्वांचं मार्गदर्शन मिळत होतं आणि त्यानुसार मी काम करत होतो. आम्ही सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी हे खांद्याला खांदा लावून या आपत्तीविरोधात लढत होतो. लोकांसमोर ज्या वेळेला कोरोना आला त्यावेळेला लोकांसमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालं, अनेकांचा रोजगार गेला, लोकांच्या घरच्या चुली पेटायच्या बंद झाल्या. आज ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणजे हा गावचा पालक असतो. लोकांच्या घरी जर चुली पेटत नसतील तर सरपंचाचं कर्तव्य आहे की त्या चुली कशा पेटल्या पाहिजेत. आणि मग त्यावेळेला
आता यातून मार्ग कसा काढायचा? यावेळेला मग आम्ही सर्वांनी ठरवलं, नागेश काकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जे सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहात ते सर्वजण बांधावर जा, बांधावरून धान्य गोळा करा आणि ते गोरगरिबांच्यात आणून वाटा. त्याप्रमाणे आम्ही सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी होतो ते बांधावर गेलो, तिथून आम्ही लोकांसाठी धान्य गोळा केलं आणि ते धान्य गोळा केलेलं धान्य तिथं वाटलं. त्याच वेळेला संजीवबाबांनी आम्हाला बरंचसं गहू तांदूळ दिला होता, तो गोरगरीब जनतेपर्यंत पोचवायचा काम केलं. अधिकाऱ्यानं सांगितलं की वॉटर स्टेशनमध्ये पाण्याच्या स्कीममध्ये मागे भ्रष्टाचार झाला, पाण्याच्या टाकीविषयी त्यांनं काहीतरी स्टेटमेंट देण्यात आलं. पण ज्या त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यानं सांगितलं की त्या पाण्याच्या टाकीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, वास्तविक पाहता ती पाण्याची टाकी ज्या वेळेला बांधण्यात आली त्यावेळेला प्रत्यक्षात त्यांचे वडीलच ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच होते. आणि असं असताना मग त्यावेळेला कसा काय भ्रष्टाचार झाला? त्यांच्या घरातीलच जर पदाधिकारी असेल तर त्यावेळेला त्यांनी का नाही आवाज उठवला भ्रष्टाचार झाला होता तर? मग अशा काही गोष्टी आहेत जनतेसमोर दिशाभूल करण्याचं काम केलं जाते. सामान्य जनता बरेचदा जुनं विसरून जाते, पण त्या ज्यावेळेला हे दिशाभूल करणारा प्रचार करतात त्यावेळेला जुन्या गोष्टींची आठवण करून देणं गरजेचं आहे. आज हे सांगतायत की रस्त्यावर लाईट नाहीत, अहो आज वाटार स्टेशनमधल्या कोणत्याही चौकात जावा, ज्याप्रमाणे शहरात हायमास लॅम्प असतात त्याप्रमाणे वाटार स्टेशनचा प्रत्येक चौक हा हायमास लॅम्पच्या स्वरूपानं उजळून निघाला आहे. म्हणजे यांच्या ज्या टीका चाललेल्या आहेत त्या प्रत्यक्षात म्हणजे त्या टीकेमध्ये तथ्यच नाही, उलट वाटार स्टेशनचा ज्या वेळेला आम्ही ग्रामपंचायतीचा कारभार करत होतो त्यावेळेला उलट यांनी जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला, आम्हाला वारंवार कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. जी ग्रामपंचायतीची विहीर वापरात नव्हती त्यात घुशी पाडल्यात म्हणून यांनी महाराष्ट्रभर बातम्या पसरवल्या आणि ग्रामपंचायत बदनाम करण्याचा प्रयत्न केला. ज्या विरोधकांना हे माहीत नव्हतं की वाटार स्टेशनला कोणत्या विहिरीचं पाणी पुरवठा होतो, त्या विरोधकांनी आमच्यावर टीका करायचा त्यांना काडी मात्र अधिकार नाही. त्यांचं ध्येय एकच आहे फक्त, आपण स्वतः तर विकास काम करायचं केलेलं नाही किंवा विकास कसा करायचा याविषयी त्यांच्याकडे काही विजन नाही आहे. मात्र फक्त एक जे आहेत समोरची जी पार्टी आहे त्यांना बदनाम करून यांना मतं मिळवायचीत, पण सामान्य जनतेला ह्या सर्व गोष्टी ठाऊक आहेत. त्यामुळे सामान्य जनता यांच्या दिशाभूल करणाऱ्या प्रचाराला अजिबात भुलणार नाही याच्याविषयी माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. आज वाटर स्टेशन ग्रामपंचायतीच्या पाणी प्रश्नाबरोबर इतरही अनेक मनात एक इच्छा राहिलेल्या आहे. आज तुम्ही वाटर स्टेशनमधली कुठलीही शाळा घ्या, प्रत्येक शाळेचा आम्ही विकास केलेला आहे. ज्या वार्डामध्ये मी ग्रामपंचायत सदस्य होतो तिथं म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेला समाज आहे, गोरगरीब समाज आहे, त्यांची जी वस्ती शाळा आहे आज त्या वस्ती शाळेत जर तुम्ही जाऊन पाहिलं तर त्या शाळेचं पूर्णपणे आम्ही आधुनिकीकरण केलेलं आहे, डिजिटल शाळा केलेल्या आहेत. अंगणवाड्या असतील, अंगणवाडीमध्ये आम्ही साहित्य वाटप केलेलं आहे जेणेकरून इंग्लिश मिडियमच्या शाळेत ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळतं त्या दर्जाचं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेत अंगणवाडीत मिळावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. खरंच आज अनेक सैनिक आहेत जे देशाच्या सीमेवर देशाचं रक्षण करतात. आज ज्या वेळेला ते देशाच्या सीमेवर देशाचं रक्षण करत असतात त्यावेळेला त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी आपण घेणं गरजेचं आहे. आणि यातूनच आमची एक संकल्पना आहे की येत्या भविष्यामध्ये आम्ही या जे सैनिकांचे कुटुंबीय आहेत त्यांच्यासाठी एक मदत केंद्र ग्रामपंचायतीमध्ये चालू करणार आहोत, जेणेकरून त्यांचे जे नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील, त्यांना जर ते जे देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना त्यांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होता कामाने, त्या कुटुंबाला जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी समस्या सोडवायची प्रथम जबाबदारी प्राधान्यानं सोडवले जावेत त्यांचे प्रश्न, यासाठी आम्ही ग्रामपंचायतीमध्ये प्रत्यक्षात एक ऑफिस म्हणजे एक टेबल ठेवणार आहे जेणेकरून त्यांचं प्रश्न मार्गी लागले जातील. त्याचबरोबर घरकुल योजना आहेत. आज अनेक वाटार स्टेशनमध्ये गोरगरीब जनता आहे, त्यांचा घरकुलासारखा विषय, ती घरकुलं आम्हाला पूर्ण करून द्यायची. आमच्या आयुष्यातले एकच ध्येय असेल की कोणताही गरीब आहे वाटार स्टेशनमधला गोरगरीब कोणीही घराविना राहणार नाही. वाटार स्टेशनमध्ये झोपडी दिसलीच नाही पाहिजे हे आमचं एक वाटार स्टेशनमधल्या माझ्या आयुष्यातले एक ध्येय असेल की ज्याप्रमाणे म्हाडाच्या वगैरे सोसायट्या मोठ्या असतात, लोकांना घरं बांधून दिली जातात, आज अनेक जे गोरगरीब आहेत त्यांचे भूमीही नाहीत, अगदी स्वतःचं घर बांधायचं म्हटलं तरी त्यांच्याकडे अर्धा गुंडा जमीन आहे. अशा ह्या भूमीहीनांना
मला त्यांच्या स्वप्नातलं घर बांधून द्यायचंय, त्यांच्या आयुष्यातलं स्वप्नातलं घर त्यांना पूर्ण करून द्यायचं, हे एक माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं ध्येय. त्याचबरोबर आज अनेक युवक आहेत वाठार स्टेशनमधले, ते भरती सैनिक भरती असेल, पोलीस भरती असेल, यासाठी प्रयत्न करत असतात. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून स्टेशन, गाव अशा दोन्ही ठिकाणी व्यायामशाळा आहेत, पण त्या आणखी आधुनिक कशा करता येतील, त्यात आणखी साहित्य कसं आणता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जेणेकरून युवकांना सैनिक भरतीची तयारी करत असताना त्याची मदत होईल. त्याचबरोबर आज मला जास्त करून जाणवतं की वाठार स्टेशनमध्ये जे उच्च पदावर असणारे अधिकारी फार कमी आहेत. एक ठराविक 4-2 आहेत जे स्वतःच्या कष्टावर अधिकारी झालेले आहेत, पण आणखी आपल्या वाठार स्टेशनमध्ये अधिकारी वाढावेत यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. आज जर स्पर्धा परीक्षा द्यायच्या म्हटलं तर एकतर साताऱ्याला जावं लागतं किंवा पुण्याला जावं लागतं, पण त्यासाठी वाठार स्टेशनमध्ये ज्या युवकांना स्पर्धा परीक्षा द्यायची आहे त्या युवकांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र मला वाठार स्टेशनमध्ये चालू करायचं आहे, आणि भविष्यात वाठार स्टेशनचे अनेक युवक हे क्लास 1 पोस्टवर गेलेले जाताना मला बघायचे आहेत, किंवा अधिकाऱ्यांचं गाव म्हणून वाठार स्टेशनची ओळख निर्माण व्हावी यासाठी मला प्रयत्न करायचे आहे, आणि त्यासाठीच मी ही निवडणूक लढवतो आहे. आणि ही निवडणूक लढवत असताना माझ्या पाठीशी सर्व नागेश काका असतील, अंकुश काका असतील, अमोलांना असतील, हमीदभाई पठाण असतील, संजय माने असतील, अशा पद्धतीचे ज्या लोकांच्या वाठाराच्या विकासाविषयी काहीतरी त्यांच्याकडे विजन आहे अशा सर्व लोकांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. माझी निवडणूक ही कोणत्याही भावकीपुरती जातीपुरती असून माझी उमेदवारी ही वाठार स्टेशनच्या विकासासाठी आहे असं मी मानतो, आणि जी वाठार स्टेशनमधली जनता आहे ती निश्चितपणे माझ्या पाठीशी उभं राहील ही अपेक्षा बाळगतो, आणि सर्वांना आवाहन करतो की जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांची चिन्ह रिक्षा, टॅक्सी, बस या चिन्हासमोरील बटन दाबून महाविकास आघाडीच्या समर्थ महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढंच आवाहन करतो, आणि माझे 2 शब्दाचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.